दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दत्तगुरूंचे नाम स्मरा परमेश्वर हा जगी खरा. नमस्कार श्रोते हो. व्रतपालन आणि उपासना हा चातुर्मासाचा प्रमुख भाग आहे. ही व्रते कथन, वाचन आणि श्रवणाने आचरायची असतात. ही व्रत सांगण्यामागे अंधश्रद्धा पसरवणे हा अजिबात उद्देश नाही. ही व्रते मानसिक समाधान आणि सुखाचाच निर्वाळा देतात. नियमांचे पालन केल्यामुळे जीवन सफळ आणि सौख्यदायी होते. लहानपणापासूनच व्रतवैकल्ये, नीतिनियम आणि धर्माचरण केले तर जीवन कृतार्थ होते. जीवनाचे सार्थक होण्याचे मोजमाप मनुष्याने केलेल्या सत्कर्मांवरून ठरते. ईशस्मरण, चिंतन, व्रत आचरण केल्याने मानसिक समाधान मिळते. अतिथी देवो भव मानून अतिथीचा सत्कार केल्याने जीवन कसे फुलते याचा निर्वाळा आजच्या गुरुवारच्या कथेवरून आपल्याला घेता येईल. एक गडगंज श्रीमंत वाणी होता. त्याची दत्तगुरूंवर श्रद्धा होती. त्याच्या कुटुंबात तो आणि त्याची पत्नी असे दोघेच राहत. त्यांना मुलबाळ नव्हते याचे त्यांना दुःख होते. नशीब व विधिलिखित बदलता येत नाही असं म्हणत ते दिवस कंठत होते. एके दिवशी गुरु दत्तात्रेय अतिथीच्या रूपामध्ये त्यांच्या सदनी आले. पती पत्नीने त्यांचे स्वागत केले. वाण्याने भोजन आणि दक्षिणा दिली. अतिथीच्या रूपातील दत्तात्रेय प्रसन्न झाले. तुझ्या इच्छेनुसार वर माग असं म्हणाले. मला मुलबाळ नाही याचंच दुःख आहे, वाणी म्हणाला. गुरुवारचं व्रत तुझी इच्छा पूर्ण करेल असा आशीर्वाद देऊन अतिथी अंतर्धान पावले. गुरुवारच्या व्रताचे आचरण असे होते. 16 गुरुवार करावेत. एक वेळ भोजन करावे. 17व्या गुरुवारी उद्यापन करावे. उद्यापनाला तुपाचा दिवा लावावा आणि 1.25 बत्ताशांचा नैवेद्य दाखवावा. तो प्रसाद सर्वांना वाटावा. बत्तासे घरात शिल्लक ठेवू नयेत. कोणाला शिव्या शब्द देऊ नये. हजामती करू नयेत. वाणी आनंदाने गुरुवारचे व्रत आचरू लागला. वाण्याच्या पत्नीला यथावकाश कन्यारत्नाचा लाभ झाला. त्या हर्षोल्लासात व्रताचे उद्यापनच करायला वाणी विसरून गेला. त्यामुळे त्याचे वैभव नष्ट झाले आणि तो दरिद्री झाला. उदरनिर्वाहासाठी त्याने गाव सोडले आणि चालू लागला. वाटेवर त्याला बहिणीचे घर दृष्टीस पडले. भावाचा दरिद्री अवतार, वाढलेली दाढी, फाटके कपडे हे पाहून बहिणीने त्याला ओळखच दिली नाही. भिकाऱ्यासारखे अन्न देऊन दुसऱ्या घरी जाण्यास सांगून त्याची बोळवण केली. नशिबाचे भोग मानून वाणी दुसऱ्या गावी गेला. तिथे त्याने लाकूड व्यवसाय सुरू केला. परंतु दुर्दैवाने राजाच्या शिपायाने काही कारणावरून त्याला पकडले आणि कैदेत टाकले. इकडे वाण्याच्या घरी पुन्हा दत्तगुरू आले आणि म्हणाले, मला भोजन नको, 1.25 बत्तासे हवेत. वाण्याच्या पत्नीने त्यांना 1.25 बत्तासे दिले. त्यातील फक्त 1 बत्तासा दत्तगुरूंनी तोंडात टाकला आणि म्हणाले, मला एवढेच पुरे, माझे जेवण झाले. बाकीचे बत्तासे प्रसाद म्हणून वाटा. वाण्याच्या पत्नीने बत्तासे प्रसाद म्हणून सर्वांना वाटले. काही वेळाने ती घरी आली. पाहते तर काय, घरात सुबत्ता आली होती. गतवैभव पुन्हा मिळालं होतं. इकडे राजाच्या स्वप्नामध्ये दत्तगुरू आले आणि म्हणाले, तुरुंगात टाकलेल्या वाण्याला ताबडतोब मुक्त करा. त्याला पोटभर अन्न आणि चांगले कपडे देऊन त्याचा सत्कार करा. राजा झोपेतून उठला. त्याने कोतवालाला सांगून वाण्याला बंधनातून मुक्त केले. त्याचा सत्कार केला. त्याला पोटभर जेवू घातले. इकडे वाण्याची बहीण अतिथीचा अपमान केल्यामुळे दरिद्री झाली होती. दत्तगुरूंनी वाण्याला त्याच्या बहिणीच्याच घरी नेऊन सोडलं. भावाच्या अंगावर भरजरी पोशाख आणि त्याची बदललेली रया पाहून बहिणीने कारण विचारले. भावाने घडलेला सगळा वृत्तांत बहिणीला सांगितला आणि तिला 16 गुरुवारचं व्रत करायला सांगितलं. नंतर वाणी आपल्या घरी आला. घराचे पालटलेले रूप आणि पुन्हा प्राप्त झालेले वैभव पाहून तो आनंदला. त्याच्या पत्नीने यथासांग व्रतपूर्ती केली होती. वाणी हात जोडून म्हणाला, ही सगळी गुरु दत्तात्रेयांची कृपा. गुरु दत्तात्रेय जसे वाण्याला प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा हो हीच सदिच्छा. धन्यवाद.